नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले चॅनेल मराठी सुकरणमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर कोरोना विरुद्धच्या लढ्यामध्ये आपल्या शरीराची प्रतिकार क्षमता इम्युनिटी वाढवण्याकरता आयुष्मान मंत्रालयाच्या गाईडलाईननुसार आपण काढा बनवतोय। तर हा काढा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, बनवायला पण खूप सोपा आहे। तर काढा बनवण्याकरता मी एक पातेलं गॅसवर ठेवलंय, त्यामध्ये या कपानं 3 कप पाणी घालतोय। तर मला 2 कप काढा बनवायचा आहे, मी 3 कप पाणी घालते। तर कमीत कमी 1 कप पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे, त्यामुळे मी 3 कप पाणी घातलेलं आहे। आता पाण्याला चांगली उकळी आणायची आहे। आता आपण यामध्ये एक मोठा दालचिनीचा तुकडा घेतला आहे घालण्याकरता, 2 लवंग घेतल्यात, 3 विलायची घेतल्यात, त्यांना फोडून घेतले। त्यानंतर एक 4-5 चिमूट मी ओवा घेतला आहे, एक छोटा चमचा सुंठ पावडर घेतली, सुंठ मी कुटून तिची पावडर बनवून घेतली, अर्धा छोटा चमचा मी हळद पावडर घेतली। तर या ठिकाणी लवंग कमी घालायची आहे, नाही तर आपला काढा तिखट बनेल। आणि एक 6 ते 7 काळे मिरे मी अशा प्रकारे जाडसर कुटून घेतलेत, काळे मिरे कुटूनच घालायचे। आता पाण्यावर मी झाकण ठेवलं होतं, पाणी आपलं पटकन गरम होण्याकरता। तर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। आता यामध्ये आपण एक 10-12 तुळशीची पानं घालूया। या झकास व्हिडिओला लाईक तो बनता है ना, तर मग व्हिडिओ खालील बटन दाबून लगेचच लाईक करा ना। तर तुळशीची पानं मी स्वच्छ धुवून घेतले। तुम्हाला माहीतच असेल, तुळस, काळे मिरे अँटीऑक्सिडंट आहेत, त्याचा आपल्याला भरपूर सारा फायदा होतो आपल्या शरीराला। आता एक एक करून आपण सर्व जिन्नस घालूया। तर सर्वात प्रथम मी दालचिनीचे तुकडे करून यामध्ये घातले, त्यानंतर लवंग घातलेली आहे, त्यानंतर हे कुटलेले काळे मिरे घालूया। सर्व मसाल्याचे पदार्थ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत। त्यानंतर ही विलायची पण घातलेली आहे, ओवा पण घालूया। तर पावसाळ्यामध्ये आपल्याला सर्दी ताप खोकला होतो, त्यावर ओवा सुंठ खूप फायदेशीर आहे। त्यानंतर लवंग पण आपल्या घशामध्ये जर असं खवखवल्यावानी होत असेल तर मध लवंग खूप फायदेशीर आहे। आता मी एक तेजपत्ता घेतला आहे, त्याचे पण तुकडे करून घातलेत। त्यानंतर आता हळद पावडर घालूया। या ठिकाणी तुम्ही ओली हळद पण घालू शकता, परंतु मला ओली हळद मिळालेली नाही, त्यामुळे मी हळद पावडर घातलेली आहे। आपला काढा पिण्याकरता थोडासा गोड लागावा म्हणून 2 छोटे चमचे गूळ घातला आहे। जर तुम्हाला डायबिटीस असेल, शुगर असेल, तर तुम्ही गुळाऐवजी 2 चमचे मध पण यामध्ये घालू शकता, किंवा नाही घातला तरी पण चालू शकेल। आता या कपानं पाणी घेतलं आहे, तर या कपानं 1 कप आपल्याला हा काढा आटवून घ्यायचा आहे। म्हणजे आपला काढा पूर्ण उकळल्यानंतर 2 कप भरला पाहिजे, 1 कप आटला गेलेला पाहिजे। चांगला त्याला खळखळून उकळी आलेली आहे, जे काही जिन्नस घातले त्याचा अर्क यामध्ये उतरलेला आहे। आता मी गॅस कमी केला आहे आणि याला झाकून ठेवलं आहे 5-6 मिनटाकरता। तर बारीक गॅसवर आपला काढा चांगला उकळलेला आहे, याचा रंग बदलला आहे। तर पहा, छान सुगंध पण येतो आहे। तर मी या छोट्या वाटीत 2 चमचे मध घेतला आहे। तर मध गरम गरम काढ्यात नाही घालायचा, काढा थोडा थंड झाल्यावर आपण यामध्ये मध घालणार आहोत। तर पहा, आता आणखीन 1 मिनिट मी याला उकळून घेतलेला आहे। आपला काढा जवळजवळ 1 कप आटला गेलेला आहे। तर आपला आता हा आयुष काढा तयार झालेला आहे। तर हा काढा तुम्ही छोट्या मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वजण पिऊ शकता। फक्त हा काढा तुम्ही तान्ह्या बाळाला देऊ नका, छोट्या मुलांना 2च चमचे द्या, आणि मोठी मंडळी असतील त्यांनी 1 कप पिला तरी पण चालू शकेल। आणि तुम्ही सकाळी संध्याकाळी हा काढा पिले तरी पण चालू शकेल। आता हा काढा मी गाळून घेतला आहे, आणि गाळणीमध्ये जे काही जिन्नस उरले ते तुम्ही चहा बनवून त्यामध्ये ते घालून पिऊ शकता। आता काढा आपण ग्लासमध्ये कपामध्ये ओतून घेऊया। तर पहा, आपला आयुष्मान काढा तयार आहे, खूपच फायदेशीर आहे। पावसाळ्यामध्ये सर्दी ताप खोकला, त्यानंतर अशक्तपणा, घशामध्ये जे काही खवखव होते त्यावर पण खूप फायदेशीर आहे, जे काही व्हायरल इन्फेक्शन होते त्यावर पण खूप फायदेशीर आहे। तर तुम्ही हा काढा नक्की बनवा, पिऊन पहा, तुम्हाला खूप सारे फायदे यापासून मिळतील।
आणि रोजच्या स्वयंपाकात पण तुम्ही मसाल्याचे पदार्थ याचा भरपूर उपयोग करा। आता काढा थंड झाला, यामध्ये 1-1 चमचा मध घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया। तर स्वयंपाकामध्ये तुम्ही लसूण, त्यानंतर हळद, सर्व मसाल्याच्या पदार्थाचा उपयोग करा। त्यानंतर तुम्ही गोल्डन मिल्क म्हणजे हळदीचं दूध पण बनवून प्या, खूप फायदेशीर आहे तुमच्या शरीराकरता। छोट्या मुलांना पण तुम्ही हळदीचं दूध बनवून देऊ शकता। तर तुम्हाला माझा हा आयुष्मान काढा आवडला असेल तर रेसिपीला लाईक नक्की करा, खूप खूप शेअर करा आणि आपले चॅनेल मराठी सुगरणला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।